हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत ठेच्यामधलं मटण. तर खूप टेस्टी अशी रेसिपी आहे आणि खूप जास्त काही सामान पण यायला लागत नाही. एकदम झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. यासाठी आपण आधी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आपण लसूण घेतलेले आहेत. हे दोन्ही आपण एकत्र करून खूप छान असे भाजून घेणार आहोत. आता आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, हाही आपण चांगला भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, हा आपण गोल्डन कलरवर भाजून घेतलेला आहे. आता आपण हिरव्या मिरच्या, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर याची एक पेस्ट करून घेणार आहोत. आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना हे सर्व घेऊन वाटून घेतले आपण. आणि जो कांदा भाजून घेतला होता त्याची आपण पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता आपण कढई घेऊन त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं तेव्हा याच्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट टाकून घेऊया आणि एकदम चांगली परतून घेऊया ती. कांदा आपण आधी भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही याला. तुम्ही बघू शकता, आपण ही पेस्ट चांगली परतून घेतली आहे तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये जो ठेचा बनवला आहे हिरव्या मिरच्याचा तो टाकून घेणार आहोत. आता ठेचा आणि कांदा आपण छान प्रकारे इथे भाजून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. आता हा मसाला चांगला फ्राय झाला आहे. 5 ते 7 मिनटामध्ये हा मसाला फ्राय होतो. 5 ते 7 मिनटं लागतात हा मसाला फ्राय व्हायला. आता याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ड्राय मसाले टाकणार आहोत. 1 चमचा हळद टाकली मी, 2 चमचे धने पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर. सर्व मसाला आपण चांगला मिक्स करून घेतला आहे. 1 ते 2 मिनटामध्ये हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला चांगला एकजीव होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं आपण जे मटणाचं सूप आहे ते टाकून घेणार आहोत. म्हणजे यामुळे कसं मसाला जळत नाही आणि चांगला एकत्र होतो. 2 मिनटे चांगला परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये जे शिजवलेलं मटण आहे हे टाकून घेऊया. आता मटण आणि मसाला सर्व आपण चांगला एकत्र करून घेऊया. सर्व चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही पाणी टाकून घट्ट करू शकता किंवा पातळ करू शकता. आता मी याला 5 ते 10 मिनटं एक वाफ काढून घेते. आपले 10 मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता
आपली भाजी जी आहे ही डन झालेली आहे आणि खूप छान अशी तरीवरती आलेली आहे याच्यामध्ये. आता आपण वरून कोथिंबीर टाकली याच्यामध्ये. कोथिंबीर छान अशी आपण आपली भाजी आहे ती गार्निश केलेली आहे. तुम्ही पण नक्की एकदा ही भाजी करून बघा. हे मस्त मटण करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.